बातमीपत्राची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं आणि ही बातमी येते जालन्यामधून। गोदावरीमध्ये शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन सुरू केले। कर्जमाफीतल्या जाचक अटी काढून टाकाव्यात अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे। संपूर्ण कर्जमाफी आणि खरीप 2025चा पीक विमाचं वाटप या शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या आहेत। शेतकऱ्यांच्या खात्यावर हे सगळं जमा करावं अशा मागणीसाठी जालन्यामध्ये शेतकऱ्यांनी अशा प्रकारचं हे आंदोलन सुरू केलंय। गोदावरीच्या नदीपात्रामध्ये शेतकऱ्यांनी गोदावरी नदीपात्रात उतरून शेतकऱ्यांनी अशा प्रकारे हे जलसमाधी आंदोलन सुरू केलंय। या आंदोलनामध्ये शेकडो शेतकरी आता सहभागी झाले। खरीप 2025चा पीक विमा जोपर्यंत वाटप होत नाही आणि कर्जमाफीमधल्या जाचक अटी काढून शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफी करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे असा इशारा आंदोलकांनी दिला। जय जवान जय किसान, जय जवान जय किसान। सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, सरसकट कर्ज